मित्रांनो, माझी तुझी रेशीमगाठ मालिकेमध्ये यशची भूमिका साकारणारा कलाकार श्रेयस तळपदे हा मराठी आणि हिंदी सिनेमासृष्टीतला एक नावाजलेला कलावंत आहे। या मालिकेने त्याला खूप मोठी लोकप्रियता मिळवून दिलेली आहे। परंतु मित्रांनो, आता लवकरच यश नेहाबरोबर लग्नगाठ बांधतो आहे। आता हे झालं मालिकेमध्ये, परंतु त्याच्या खऱ्या आयुष्यामध्ये असणारी नेहा कोण आहे हे तुम्हाला माहीत आहे का? आणि त्यांची लव्ह स्टोरी काय आहे हे थोडंसं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी तुमच्यासाठी बनवलेला आहे। मित्रांनो, श्रेयस तळपदेच्या बायकोचे नाव आहे दीप्ती तळपदे। आता या दोघांची लव्ह स्टोरीसुद्धा अतिशय हटके आहे। कॉलेजमध्ये कार्यक्रमासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी जीएस असणाऱ्या दीप्तीच्या प्रेमामध्ये श्रेयस पडतो आणि तिला प्रपोज करतो, परंतु दीप्ती त्या ठिकाणी परदेशामध्ये शिक्षणासाठी जात असल्यामुळे नकार देते। परंतु नियतीचा खेळ पालटतो आणि तिचं परदेश जाणं थांबतं आणि मग या दोघांच्या भेटीगाठी सुरू होतात आणि मग 2-2.5 वर्षानंतर दीप्तीने श्रेयसला होकार दिलेला असतो आणि 2004 साली त्या दोघांचं लग्न होतं। त्यांचा सुखी संसार अजून पण अतिशय गोडी गुलाबीमध्ये चालू आहे। त्यांना आज्ञा नावाची एक छोटीशी मुलगीसुद्धा आहे। आता हीच त्याच्या आयुष्यामध्ये असणारी परी आणि नेहा। तर असा हा श्रेयस तळपदे।